हरे कृष्णा. 18 दिवसाच्या भगवद्गीतेच्या उपक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज दुसऱ्या अध्यायाचं पठन करणार आहे. हरे कृष्णा. ओम श्री परमात्मने नमः. अथ द्वितीयोऽध्यायः. संजय उवाच. तं तथा कृपयामीष्टम् अश्रुपूर्णाकुलेक्षणं विषीदन्तम् इदं वाक्यम् उवाच मधुसूदनः. श्रीभगवानुवाच. कुतस्त्वाकशमलमिदं विषमे समुपस्थितम् अनार्यजुष्टम् अस्वर्ग्यम् अकीर्तिकरम् अर्जुन. क्लैब्यं मास्मगम पार्थ नैतत्त्वयोपपद्यते. क्षुद्रं हृदय दौर्बल्यं त्यक्त्वोत्तिष्ठ परन्तप. अर्जुन उवाच. कथं भीष्ममहं संख्ये द्रोणं च मधुसूदन. ईशोभिः प्रतियोत्स्यामि पूजारार्वरिसूदन. गुरून् हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भिक्षम् अपीह लोके. हत्वार्थकामांस्तु गुरूनिहैव भुञ्जीय भोगान् रुधिरप्रदितान्. न चैतद्विगततरन्नो गरीयः यद्वा जयेम यदि वा नो जयेयुः. यानेव हत्वा न जिजीविषामः तेव स्थिता प्रमुखे धार्तराष्ट्रः. कार्पण्यदोषोपहतः स्वभावः पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेताः. यच्छ्रेयस्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे. शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. न हि प्रपश्यामि ममापनुद्यात् यच्छोकमुच्छोषणम् इन्द्रियाणाम्. अवाप्य भूमावसपत्नमृद्धम् राज्यं सुराणामपि चाधिपत्यम्. संजय उवाच. एवमुक्त्वा ऋषिकेशः गुडाकेशः परन्तप न योत्स्य इति गोविन्दम् उक्त्वा तूष्णीं बभूवः. तम् उवाच ऋषिकेशः प्रहसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषीदन्तम् इदं वचः. अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे. गतासून् अगतासूश्च नानुशोचन्ति पंडिताः. न त्वेवाहं जातुनासं न त्वं नेमे जनाधिपः. न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम्. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहान्तरप्राप्तिः धीरस्तत्र न मुह्यति. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदः. आगमापायिनो नित्यः स्थानस्थितिक्षस्व भारत. यं हि न व्यथयन्त्येते पुरुषं पुरुषर्षभ समदुःख सुखं धीरं
सोऽमृतत्वाय कल्पते। नासतो विद्यते भावः न भावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टान्तः त्वनयोस्तत्त्वदर्शिभिः। अविनाशी तु तद्विद्धिः येन सर्वम् इदं ततं विनाशम् अव्ययस्यस्य न कश्चित् कर्तुम् अर्हति। अन्तवन्त इमे देहः नित्यस्योक्ता शरीरिणः अनाशिनो प्रमेयस्य तस्माद्युध्यस्व भारत। य एनं विद्धि हन्तारं यश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीतः नायं हन्ति न हन्यते। न जायते म्रियते वा कदाचित् नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यं शाश्वतोऽयं पुराणः न हन्यते हन्यमाने शरीरे। वेदा विनाशनं नित्यं य एनम् अजम् अव्ययम् कथं स पुरुषः पार्थः कं घातयति हन्तिकम्। वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देहि। नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापः न शोषयति मारुतः। अच्छेद्योऽयं मदायोऽयम् अक्लेद्यो शोष्य एव च नित्य सर्वगतः स्थाणुः अचलोऽयं सनातनः। अव्यक्त्योऽयम् अचिन्त्योऽयम् अविकार्योऽयम् उच्यते तस्मादेवं विदित्वेनं नानुशोचितुमर्हसि। अथ चैनं नित्यजातं नित्यं वा मन्यसे मृतं तथापि त्वं महाबाहो नैनं शोचितुमर्हसि। जातस्य हि ध्रुवोर्मृत्युः ध्रुवं जन्मामृतस्य च तस्मादपरिहार्यार्थे न त्वं शोचितुमर्हसि। अव्यक्तादीनि भूतानि अव्यक्तं मद्यानि भारत अव्यक्तानिधनान्येव तत्र का परिदेवना। आश्चर्यवत् पश्यति कश्चिदेनम् आश्चर्यवदति तथैव चान्यः आश्चर्यवच्चन्यमन्यः शृणोति श्रुत्वाप्येन वेद न चैव कश्चित्। देहे नित्यम् अवध्योऽयं देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुमर्हसि। स्वधर्मम् अपि चावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्माद् वियुद्धात् श्रेयान् अन्यच्च सत्यस्य न विद्यते। यदृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वारम् अपावृतं सुखिनः क्षत्रिया पार्थ लभन्ते युद्धम् ईदृशम्। अथ चेत्त्वम् इमं धर्म्यं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मकीर्तिं च हित्वा पापम् अवाप्स्यसि। अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययम् सम्भावितस्य च कीर्तिं मरणादतिरिच्यते।
तया दृढादुपरतं मन्स्यन्ते त्वां महारथः येषां च त्वं बहुमतः भूत्वा यास्यसि लाघवम् अवाच्य वादांश्च बहून् अवाच्य वादांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहितः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम् हतो वा प्राप्स्यसि स्वर्गः जित्वा वा भोक्ष्यसि महीम् तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः समदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयो ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापम् अवाप्स्यसि एषा ते विहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं प्रहास्यसि नेहाभिक्रमनाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पम् अप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात् व्यवसायात्मिका बुद्धिः एकेह कुरु नन्दन बहुशाखायनन्ताश्च बुद्धयो व्यवसायिनाम् यामिमा पुष्पितां वाचं प्रवदन्त्यं अविपश्चितः वेदवादरता पार्थ नान्यदस्तीति वादिनः कामात्मानः स्वर्गपराः जन्म कर्म फलप्रदां क्रिया विशेष बहुलां भोगैश्वर्यं गतिं प्रति भोगैश्वर्य प्रसक्तानां तया परतचेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समादौ न विधीयते त्रैगुण्य विषया वेदः निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वन्द्वो हि नित्यसत्त्वस्थः निर्योगक्षेम आत्मवान् यावानर्थ उदपाने सर्वथा संप्लुतोदके कामान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भुः मा ते सङ्गोऽस्त्वकर्मणि योगस्थ कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जय सिद्ध्य सिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते दूरेण यवरं कर्म बुद्धिर्योगात् धनञ्जय बुद्धौ शरणमन्विच्छः कृपणा फलहेतवः बुद्धियुक्तो जहातीह उभे सुकृत दुष्कृते तस्माद्योगाय युज्यस्व योग कर्म सुकौशलम् कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्म बन्धं विनिर्मुक्तः पदं गच्छन्त्यनामयम् यदा ते मोहकलिलं बुद्धिर्व्यतितरिष्यते तदा गन्तासि निर्वेदं श्रोतव्यस्य श्रुतस्य च श्रुतिवि प्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धिः तदा योगम् अवाप्स्यसि अर्जुन उवाच स्थितप्रज्ञस्य का भाषः
समाधिस्थस्य केशव स्थितधि किं प्रभाषेत किम् आसीत व्रजेत किम् प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते दुःखेष्वनुद्विग्नमनः सुखेषु विगतस्पृहः वीतरागभयक्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते यः सर्वत्रान्वृषहस्तः तत्प्राप्य शुभाशुभं नाभिनन्दति न द्वेष्टिः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता यदा संहरते चायं कुर्मोऽङ्गानीव सर्वशः इन्द्रियाणीन्द्रियार्थेभ्यः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोऽप्यस्य परं द्रष्टा निवर्तते यततोऽपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इन्द्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत् मत्परः वशे हि यस्य इन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता ध्यायतो विषयान् पुंसः सङ्गस्तेषुपजायते सङ्गात् सञ्जायते कामः कामात् क्रोधोऽभिजायते क्रोधात् भवति सम्मोहः सम्मोहात् स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशः बुद्धिनाशात् प्रणश्यति रागद्वेषाविमुक्तेस्तु विषयेन्द्रियैश्चरन् आत्मवश्यैर्विधेयात्मा प्रसादम् अधिगच्छति प्रसादे सर्वदुःखानां हानिरस्योपजायते प्रसन्ना चेतसा याशुः बुद्धिपर्यवतिष्ठते नास्ति बुद्धिर्युक्तस्य न चायुक्तस्य भावना न च भावयतः शान्तिः अशान्तस्य कुतः सुखम् इन्द्रियाणि हि चरतां यन्मनोनुविधीयते तदस्य हरति प्रज्ञः वायुर्नावमिवाम्भसि तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इन्द्रियाणि इन्द्रियार्थेभ्यः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता या निशा सर्वभूतानां तस्या जागर्ति संयमी यस्या जागृति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः आपूर्यमाणम् अचलं प्रतिष्ठं समुद्रमाप प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शान्तिमाप्नोति न कामकामी विहाय कामान्य सर्वान् पुमांश्चरति निःस्पृहः निर्ममो निरहङ्कारः स शान्तिम् अधिगच्छति ईशा ब्राह्मी स्थितिः पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वा स्यामन्तकालेऽपि ब्रह्म निर्वाणमृच्छति ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषदसु ब्रह्म विद्यायां
योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे सांख्ययोगो नाम द्वितीयोऽध्यायः। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। आज जरा हरे कृष्णा दादाजी, आज थोडासा आवाज जरा बसला आहे माझा, तर चूक झाली असली तर क्षमस्व माताजी. थँक्यू कुमुद माताजी, खूप छान केलं तुम्ही रेसिटेशन. जिग्ना माताजी, can you start the kirtan? Yes, Till I Mataji. share the screen. Yeah, Mataji, I will start the kirtan. And today I've told everyone to be on mute and Okay, they can sing behind you. Okay, Mataji, behind the mic. Okay, Mataji, will do. Yes. Yeah, Mataji, thank you. Okay. Yeah, Mataji. Hare Krishna, everyone. Namah Vishnu Padaya Krishna Pristhaya Bhutale Srimati Bhakti Vedanta Swami Iti Namine Namaste Saraswati Devi Gauravani Pracharine Nirvishesha Shunyavadi Paschatadishatari Jayo Shri Krishna Chaitanya Prabhu Nityananda Shri Advaita Gadadhar Shrivasadi Gaur Bhaktavrinda Jayo Shri Krishna Chaitanya Prabhu Nityananda Shri Advaita Gadadhar Shrivasadi Gaur Bhaktavrinda Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama
राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे,
जय श्री राधे गोविंदा, राधे गोविंदा, राधे गोविंदा, जय श्री राधे गोविंदा। जय श्री गौर निताई, गौर निताई, गौर निताई, जय श्री गौर निताई। जय शीला प्रभुपादा, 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 जय शीला प्रभुपादा। हरि बोल माता जी, हरे कृष्णा। हरे कृष्णा जिग्ना माताजी, थैंक यू फॉर द मेलोडियस कीर्तन. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. कृष्ण माताजी. सर्वांचा स्वागत आहे. आता 10 मिनिटं आपण काल काय शिकलो हे बघूया. मी तुम्हाला प्रश्न विचारते, तुम्ही उत्तर द्या आणि सर्वांना मी अनम्यूट करायला स्कोप देते. तुम्हाला माझा आवाज ऐकू येतोय का आणि स्क्रीन दिसते का? बरं. तर काल आपण बघितला अर्जुन युद्धाला तयार नव्हता आणि तोच जवळजवळ काल पूर्ण अध्यायात अर्जुनच बोलत होता आणि कृष्ण फक्त ऐकण्याचं काम करत होता. आणि अर्जुनाने आपलं मन जे आहे ते सगळं ओतलं, म्हणजे समोर अगदी कृष्णाच्या त्याला सगळं जे काय वाटतंय ते सर्व सांगितलं. आणि तो खूप दुःखाच्या सागरात बुडालेला होता आणि एवढा मोठा योद्धा, पण त्याला त्याच्या हातातून गांडीव तर घसरून पडला, पण त्याला उभं सुद्धा राहण्याची शक्ती नव्हती. तर अर्जुनाने 5 कारणं सांगितली की मी युद्ध का नाही करणार. तर मला कोण सांगेल ती 5 कारणं काय आहेत? पाप कर्म. मला हात वर करा, म्हणजे मी नावं घेईन, नाहीतर काय होईल, एकमेकांमध्ये सगळे बोलल्यावर कोणाचा आवाज नाही नीट येणार. संगीता माताजी. पाप आहे म्हणून. हा सांगा. पाप आहे म्हटलं होतं त्याने, पाप आहे. हा बरोबर आहे. आणि इतर पण कारण कोण सांगताय मला? दीपाली माताजी सांगा, अनम्यूट व्हा. येस माताजी. दया. बोला. एक पहिलं म्हणजे दया, दुसरं म्हणजे नो एन्जॉयमेंट, आनंद नाही. व्हेरी गुड. तिसरं म्हणजे पाप, सिन. आणि चौथं पारिवारिक परंपरा म्हणजे फॅमिली ट्रेडिशन्स. बरोबर. अँड फिफ्थ वन इनडिसिजन, असमंजसपणा. हो बरोबर आहे. आता आणि कोण सांगणार आहे? गायत्री माताजी बोला तुम्ही. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. पारंपरिक परंपरा, पाप, असमंजसपणा, आनंद नसणे, आणि आठवतंय का? नाही, एवढंच आठवतंय. बरं बरं चालेल. आणि कोण सांगताय मला? आणि वंशचा विनाश. बरं. आणि कोण सांगताय पूर्ण सगळे 5? हात वर करा. पाप, असमंजसपणा, पारंपरिक आणि 5वं काहीतरी. स्वाती माताजी. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. पहिलं आहे दया, दुसरं आनंद नाही. व्हेरी गुड. पाप, चौथं पारिवारिक परंपरा आणि 5वं असमंजस. व्हेरी गुड. खूप छान सांगितलं तुम्ही. तर ही 5 कारणं अर्जुन कृष्णाला सांगतो की मी युद्ध करणार नाही. आणि कुठेतरी
हीच कारणं असतात की आपण पण कृष्णाकडे जाऊ शकत नाही. तर अर्जुन काय सांगतोय त्याच्याशी तुम्ही रिलेट करू शकता का? आपण म्हणतो कृष्णाकडे जायचं म्हणजे आपल्याला इतर सगळं सोडावं लागेल, आपल्याला एकसारखा जॉब करावा लागेल आणि आपल्याला आनंद ही कल्पना आपली खूप वेगळी असते. जो आनंद आपण या जगात शोधत असतो तो तात्पुरता आनंद असतो, तो अशाश्वत असतो. तर इकडे आपण म्हणतो की आपण कृष्णाकडे जायचं, मंदिरात जायचं, जप करायचा, यात काय आनंद आहे, यात काही एन्जॉयमेंट नाहीये असं आपण म्हणतो. मग आपण म्हणतो की दया, आपल्याला काय वाटतं की मी 2 तास 3 तास जप करत बसले तर मग आपल्या मुलाबाळांचं, आपल्या आई वडिलांकडे लक्ष कोण देणार? त्यांना सुद्धा आपली गरज असते. तर त्यांना आपण कसं बघू, म्हणजे आपल्याला दया असते. मग आपण म्हणतो की आपण नाही मी कृष्णाचा आतापर्यंत कधीच केलेला नाहीये, पण मी इतर देवदेवतांची पूजा करते, मी रोज गणपतीचं स्तोत्र म्हणते, नवरात्रीत माझे 9 दिवस उपास असतात आणि हे जर मी सोडून दिलं तर मला पाप लागेल का, असा मनात विचार येतो. मग पारिवारिक परंपरा, आपण म्हणतो आमच्या घरी परंपरा आहे की आम्ही आमच्या कुलदेवतेची पूजा करतो. आता ते सगळं सोडून कृष्णाची पूजा कशी काय करू आम्ही? मग हे सगळ्यांमुळे आपण असमंजस होतो, म्हणजे नक्की काय करावं आपल्याला समजत नाही. तर आता अर्जुनाला या सगळ्याची उत्तरं या दुसऱ्या अध्यायात दिलेली आहेत आणि एका प्रश्नाचं त्याचं उत्तर कृष्णाने तिसऱ्या अध्यायात दिलंय. पारिवारिक परंपरेचं उत्तर त्यांनी तिसऱ्या अध्यायात दिलंय. तर हा जो दुसरा अध्याय आहे, तुम्ही कुठली जर भगवद्गीता उघडून बघितली तर या अध्यायाचं नाव आहे सांख्य योग, पण श्रील प्रभुपादांनी या अध्यायाचं नाव दिलेलं आहे गीताचे सार. तर असं त्यांनी का नाव दिलंय? कारण हा दुसरा अध्याय आहे. ज्याप्रमाणे आपण एखादा सिनेमाचा ट्रेलर बघतो आणि त्या ट्रेलर मध्ये आपण बघतो अरे वा, या सिनेमामध्ये गाणी छान आहेत, किंवा ऍक्शन पॅक्ट सिनेमा आहे, किंवा याच्यामध्ये फॅमिली ड्रामा आहे, आणि ते बघून मग आपण म्हणतो चला चला आपण हा सिनेमा बघूया. त्याचप्रमाणे हा दुसरा अध्याय आहे. यात कृष्णाने सगळं थोडं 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 अर्जुनाला सांगितलंय. कर्मयोग सांगितलाय, ज्ञानयोग सांगितलाय, ध्यान योग सांगितलेला आहे, भक्ती योग सांगितलेला आहे. तर सर्व काही थोडं थोडं सांगितलेलं असल्यामुळे हा जो अध्याय आहे हा सर्व गीतेचा सार आहे. तर म्हणून या अध्यायाचं नाव श्रील प्रभुपादांनी गीताचे सार किंवा गीता सारांश असे दिले आहे. तर आता आपण या अध्यायामध्ये आपण शिकूया की अर्जुन कृष्णाकडे कसा बोलतो. तो कृष्णाला शरण जातो का? कारण त्याला समजत नाही मी काय करू, पण तो शरण जातानाही त्याचा भाव कसा असतो, तो कृष्णाकडे कसा बोलतो, हे सुद्धा आपण शिकायचं आहे. असं नाही की भगवद्गीता म्हणजे आपण भगवद्गीतेचं ज्ञान घ्यायचं, ज्ञान तर घ्यायचंच आहे, पण कृष्णाशी कसं बोलायचं, आपण कसं आपल्या गुरुकडे वागलं पाहिजे, हे पण आपण भगवद्गीतेत अर्जुनापासून शिकतोय. तर प्रभूंशी प्रांजल शरणागती हा भक्तीचा गाभा आहे. मी तुझा आहे, सर्व काही तुझेच आहे, तुझ्या इच्छेनुसार सर्व घडावे, हा सर्वश्रेष्ठ शरणागती मंत्र आहे. आणि आपण कृष्णाच्या इच्छेप्रमाणेच आपण त्याच्याकडे काहीतरी मागितलं पाहिजे, म्हणजे त्याच्या
इच्छेशी आपण समर्पित झालं पाहिजे. आणि मग तुम्हाला असं लक्षात येईल की तुमच्या काय काय इच्छा असतील ना, सगळ्या कृष्ण पुरवल्याशिवाय राहणार नाही. तर आपण इकडे या अध्यायात हे पण शिकतोय की शरणागती आपण कसं जायचं, आपल्या गुरूंकडे किंवा कृष्णाकडे आपण कसं बोलायचं, तर हे आपण शिकतोय. तर आता मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण चालू करूया. सर्वांचं परत एकदा स्वागत. आज दुसरा दिवस आहे, आपण अध्याय दुसरा करतोय. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. ज्यांच्या आनंदासाठी मी भगवद्गीता तुम्हाला समजावून सांगायचा प्रयत्न करते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदना माझा साष्टांग नमस्कार. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली, ज्यांनी इस्कॉन मंदिराची स्थापना जगभर केली, त्यांच्याशिवाय हा उपक्रम झाला नसता. त्यांना सुद्धा माझा साष्टांग नमस्कार. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी आणि प्रेमा माताजी ज्यांनी या सर्व स्लाइड्स तयार केल्या आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांना माझा दंडवत प्रणाम. आता आपण चालू करूया आजचा अध्याय. सर्वांना मी म्यूट करते आणि आपण अध्याय संपल्यावर तुमचे काही प्रश्न असतील क्विज रिलेटेड वगैरे तर ते घेऊ. तर आता एक आपण काल काय केलंय त्याचा एक क्विक रिकॅप घेऊया. तर अर्जुनानी सांगितलं की मी युद्ध करणार नाही आणि त्यांनी 5 कारणं दिली. तर ती 5 कारणं तुम्ही सर्वांनी मला सांगितली. पहिलं कारण करुणा, दुसरं कारण आनंद नाही, तिसरं पाप, चौथं कौटुंबिक परंपरा आणि 5वं कारण अनिश्चितता किंवा असमंजस. तो निश्चय घेऊ शकला नाही की मी काय करू.
कुमुद माताजी. हाँ जी माताजी. कठीण वेळ. आपण कोणाकडे जातो आहोत? We always need a guru if we want to do something meaningful in life. जर आपल्याला आयुष्यात काहीतरी अर्थपूर्ण करायचे असेल तर आपल्याला नेहमी गुरुची गरज असते. नेहमी गुरु. तर आता अर्जुनाला प्रश्न पडलाय की आता मी काय करू, युद्ध करू की युद्ध करू नको. तो धर्म संकटात आहे. तर जेव्हा धर्म संकटात आपण सुद्धा असू शकतो, आपल्याला सुद्धा दर खेपेला महत्वाचे निर्णय घ्यायचे असतात. तर ते निर्णय बरोबर आहेत की चूक आहे ते आपल्याला समजत नाही. तर इकडे अर्जुनाने काय केलं, तो कृष्णाकडे गेला आणि त्यांनी कृष्णाला सांगितलं तू माझं मार्गदर्शन कर. त्याचप्रमाणे आपण सुद्धा जेव्हा धर्म संकटात असतो तेव्हा आपल्याला 3 चेक पॉइंट्स असतात, गुरु, साधू आणि शास्त्र. गुरु म्हणजे जर आपले आध्यात्मिक गुरु असतील, जसे श्रील प्रभुपाद, आपण त्यांच्याकडे जाऊन विचारू शकतो. किंवा साधू. साधू म्हणजे जे खूप वर्ष ज्यांनी साधना केली आहे आणि जे उत्तम अधिकारी आहेत की ते सांगू शकतील की तू असं कर. किंवा शास्त्र. शास्त्र म्हणजे आपली जी उपनिषद आहेत, पुराण आहेत, गीता आहे, भागवत आहे, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळू शकतात. तर आता अर्जुनाला प्रश्न पडलाय की आपण आता काय करूया. तर आतापर्यंत अर्जुन हा कृष्णाचा सखा होता. तोपर्यंत कृष्णाने त्याचं तोंड उघडलं नाही. पहिल्या अध्यायात कृष्ण पूर्णपणे शांतपणे अर्जुन काय सांगत होता हे ऐकून घेतलं त्यांनी. पण आता जेव्हा अर्जुनाने कृष्णाला सांगितलं की तू माझं मार्गदर्शन कर आणि माझी बुद्धी असमर्थ आहे, मी निर्णय घेऊ शकत नाही, जे कल्याणकारक आहे तेच मला सांग. जेव्हा असे बोलून अर्जुन कृष्णाला शरण गेला तेव्हा कृष्ण बोलू लागला आणि आता ऍक्च्युली ही गीता सुरू होते. कुमुद माताजी. हो माताजी. भगवद्गीता अध्याय 2 श्लोक 2. परमपुरुष भगवंत म्हणाले, माझ्या प्रिय अर्जुना, तुझ्यावर ही अशुद्धी कशी आली? जीवनाचे मूल्य जाणणाऱ्या माणसाला ते अजिबात शोभणारे नाहीत. ते उच्च ग्रहांकडे नाही तर बदनामीकडे घेऊन जातात. हरे कृष्ण. आता कृष्णाला थोडासा राग आलाय आणि म्हणून तो अर्जुनाला विचारतोय की तुझी बुद्धी जी आहे त्या बुद्धीला काय झालं? तू जे काय वागतोयस हे तुला शोभत नाही. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. भगवद्गीता अध्याय 2 श्लोक 7. कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेतः यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. आता मी माझ्या कर्तव्याबद्दल संभ्रमित आहे. या स्थितीत मी सांगत आहे, माझ्यासाठी काय चांगलं आहे हे मी स्पष्ट सांगतो. मी तुमचा शिष्य आहे आणि आत्म्याने तुमच्या स्वाधीन केले आहेत. कृपा मला सूचना द्या. आता अशा तऱ्हेने आपण कृष्णाकडे प्रार्थना करायची असते. इकडे अर्जुनाने दाखवलेलं आहे की आपण प्रार्थना कशी करायची आपल्या गुरुकडे. तर इकडे अर्जुनाने अगदी स्पष्टपणे सांगितलंय की माझी बुद्धी चालत नाही, मी तुमचा शिष्य आहे आणि माझ्यासाठी जे चांगलं आहे, जे हितकारी आहे हे तुम्ही मला स्पष्टपणे सांगा. आता निर्णय
अर्जुनाला निर्णय घ्यायचा आहे की युद्ध करायचं की करायचं नाही. त्याप्रमाणे आपल्याला सुद्धा क्षणोक्षणी निर्णय घ्यावा लागतो. अनेक अगदी लहान मुलांपासून तुम्ही बघितलं की त्या मुलाला शाळेत कुठल्या घालायचं, त्याच्यानंतर तो मुलगा जरा मोठा होतो, मग 8वी 9वीत गेल्यावर त्यांना चॉईस असतो कुठले विषय घ्यायचे, मग मी कुठला विषय घेऊ, मग 10वी नंतर कुठली शाखा निवडू, मी सायन्सला जाऊ, कॉमर्सला जाऊ की आर्ट्सला जाऊ. त्याच्यानंतर आणि पुढे नोकरी असते, मग मी नोकरी करू की बिझनेस करू, बिझनेस पार्टनरशिप मध्ये करू की एकटा करू. मग असे वेगवेगळे निर्णय आपण आयुष्यभर घेत असतो. मी कोणाशी लग्न करू, मग मला फ्लॅट घ्यायचा आहे, मी लोन काढू की मी काढू नको, फ्लॅट घ्यायचा कुठल्या एरियामध्ये घेऊ, किती बेडरूमचा घेऊ, सगळं आपण क्षणोक्षणी डिसिजन्स घेत असतो. पण आपण जेव्हा निर्णय घेतो तेव्हा आपण 3 गुणांमध्ये स्थित असतो. कधी कधी आपण रजोगुणामध्ये निर्णय घेतो, कधी कधी आपण तमोगुणामध्ये निर्णय घेतो आणि कधी कधी सत्वगुणामध्ये निर्णय घेतो. तर जो निर्णय आपण तमोगुणात घेतो तो कधीच बरोबर नसतो. तमोगुण म्हणजे जिकडे पूर्ण अज्ञान अंधकार असतो आणि जो रजोगुण असतो त्यामध्ये आपण जे निर्णय घेतो ते खूप रॅशली घेतो, म्हणजे आपण विचार करत नाही, परिणामाचा विचार न करता घेतो. आणि जो सत्वगुणी माणूस असतो तो विचार करतो आणि तो काय करतो की मला आता निर्णय घेता येत नाही, मग तो त्याच्या वडीलधाऱ्या माणसांना विचारतो किंवा एखादा माणूस खूप शिकलेला आहे, एक्सपिरियन्स आहे, त्याच्याकडे तो जातो आणि त्याला विचारतो. पण इकडे सुद्धा जेव्हा तो एखाद्या शिकलेल्या माणसाकडे किंवा एक्सपिरियन्स्ड माणसाकडे जातो, तो सुद्धा माणूस जो असतो त्याला 360 डिग्रीज व्ह्यू नसल्यामुळे तो अचूक निर्णय घेऊ शकत नाही. तर इकडे आपल्याला समजतं की जेव्हा आपल्याला निर्णय घ्यायचा असतो आणि अर्जुनासारखी आपली स्थिती होते की आपण निर्णय घेऊ शकत नाही, त्यावेळेला आपण कोणाकडे गेलं पाहिजे, एखाद्या आध्यात्मिक गुरुकडे गेलं पाहिजे. तर 3 चेक पॉइंट्स आहेत, गुरु, साधू आणि शास्त्र, आणि तिघांचंही उत्तर एकसारखंच आलं पाहिजे. हो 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 किंवा नाही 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 हे एकसारखंच आलं पाहिजे. तर आता इकडे तुम्ही ही स्लाइड बघितली असेल पाठची, तर इकडे तुम्हाला अर्जुनाचा चेहरा बघितला तर तो कसा वाटतोय, तो असा दुर्बल वाटतोय आणि जणू काय त्याच्या अंगातली शक्ती गेलीये आणि त्याला असमंजस वाटतोय तो. पण कृष्ण बघा, कृष्ण तुम्हाला कसा दिसतोय, एकदम शांत दिसतोय आणि डिटर्मिन्ड आहे तो, त्याच्यावर काहीही परिणाम झालेला नाहीये. अर्जुन इतका दुःखी आहे, त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आहे आणि तो उभंही राहू शकत नाहीये, तर तरी देखील या सर्व दुःखाचा कृष्णावर जरा सुद्धा परिणाम झाला नाही. गुरु हा असा असतो, शिष्य जरी दुःखात असला तर गुरु त्या दुःखातून त्या शिष्याला बाहेर काढतो आणि स्वतः तो दुःखी होत नाही किंवा त्या दुःखाचा त्याच्यावर परिणाम होत नाही. तर आता आपल्यामध्ये 4 सर्व जे मानव असतात त्यांच्यामध्ये 4 दोष असतात. तर ते 4 दोष कोणते, तर एक म्हणजे आपल्याला दुसऱ्यांना फसवण्याची वृत्ती आपल्यामध्ये असते. आपली जी इंद्रिय आहेत ती परिपूर्ण नसतात. मग आपला कल असतो की आपण चुका करतो आणि आपण नेहमीच भ्रमित असतो. तर हे आपले 4 दोष असतात. सगळ्या मानवांमध्ये हे 4 दोष कमी जास्त
प्रमाणात असतात. आता समजा जर कोणी तुम्हाला म्हटलं की कृष्ण आता अर्जुनाला गीता सांगणार आहे, मग मी कृष्ण काय सांगतोय अर्जुनाला ते मी का मानू, कृष्ण काय म्हणतोय ते मी का त्याचं आचरण करू. तर असं जी लोक म्हणतात ना की कृष्ण माझ्या समोर आला तरच मी समजेन की कृष्ण हा देव आहे, आणि कृष्णाने जर माझं मार्गदर्शन केलं, मला येऊन त्यांनी सांगितलं, माझी संकट सोडवली, तर मीच त्याला परमेश्वर असं म्हणेन. पण हे जे असे स्टेटमेंट्स आहेत हे अतिशय धोकादायक, हानिकारक, अज्ञानी असे हे विधान आहेत. तर आता कोणी म्हणेल की बाबा मी कृष्णाचा जप करतोय पण कृष्ण काय माझ्या समोर येत नाही किंवा मला मार्गदर्शन करत नाही. तर आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की आपल्यामध्ये 4 दोष असतात. त्यातला एक दोष म्हणजे आपली इंद्रिय जी आहेत ती परिपूर्ण नसतात. आता तुम्ही मला सांगा किंवा चॅट मध्ये लिहा, तुम्हाला तुमच्याच डोळ्यांनी तुमच्या भुवया तुम्ही बघू शकता का आरशाशिवाय, किंवा तुमच्याच डोळ्यांनी तुम्ही तुमचे दात बघू शकता का, किंवा डोळ्याच्या पापण्या तुम्ही बघू शकता का? मला चॅट मध्ये उत्तर द्या की तुम्ही तुमच्याच डोळ्यांनी, थँक्यू, नाही. तर तुम्ही तुमच्याच डोळ्यांनी तुमच्या भुवया बघू शकत नाही. तर का? तर तुमची इंद्रिय परिपूर्ण नाही. मग जर तुमची इंद्रिय परिपूर्ण नाही तर तुम्ही कृष्णाला कसं बघू शकाल? कृष्ण तर परफेक्ट आहे आणि आपली इंद्रिय कशी आहे? इम्परफेक्ट आहे. म्हणजे आपली जी इंद्रिय परिपूर्ण नाही त्या इंद्रियांनी जो परिपूर्ण आहे किंवा जो परफेक्ट आहे त्याला आपण कसं बघणार? तर आपण आपल्या इंद्रियांनी कृष्णाला बघू शकत नाही. त्याला जर बघायचं असेल तर तुम्हाला भक्त व्हावं लागतं. तर आता आपण बघूया की कृष्ण कोण आहे. तर आपल्याला कृष्ण बघायचा असेल तर त्याला आपण 3 टप्प्यामध्ये बघू शकतो. ही एक तुम्ही एक मराठीत आपण म्हणतो ना, जशी दृष्टी तशी सृष्टी, त्याचप्रमाणे मी म्हणते जशी भक्ती तशी दृष्टी. तर कृष्ण आपल्यावर कधीही कुठलाही फोर्स करत नाही, बिलकुल नाही. जर तुम्हाला कृष्णाकडे जायचं असेल, कृष्णही तुमच्या जवळ येतो. आता तुम्ही ऐकलं असेल की काही जण असं म्हणतात की कृष्ण वगैरे असा कोणी नाहीये. कृष्ण म्हणजे एक शक्ती आहे, कृष्ण म्हणजे एक व्हायब्रेशन आहे, किंवा कृष्ण म्हणजे प्रकाश आहे, असं तुम्ही ऐकलं असेल. तर ही लोक काय म्हणतात? तर आता हे जर कोणी भक्त असेल तर कृष्णाच्या बाजूला जो प्रकाशाचा वलय आहे, तर अशा तऱ्हेने आपण कृष्णाला जाणू शकतो आणि म्हणू शकतो की हा जो प्रकाश आहे हाच कृष्ण आहे. तर हा जो साक्षात्कार आहे त्याला म्हणतात ब्रह्माचा साक्षात्कार. आणि आता समजा जर आपण आणि भक्ती मध्ये जरा पुढे गेलो तर मग आपल्याला कृष्ण आपल्या हृदयामध्ये परमात्मा रूपामध्ये दिसू शकतो. तो कसा असतो? त्याचं रूप चतुर्भुज असतं. एका करामध्ये शंख, एकात गदा, एकात कमल आणि एकामध्ये सुदर्शन चक्र. तर हे परमात्मा रूप आहे. मग आणि भक्तीमध्ये आपण जर प्रगती केली तर आपल्याला कृष्णाचं श्याम सुंदर रूप
दिसू शकतं. श्याम सुंदर रूप म्हणजे त्याचं जे रूप आहे ते आपल्यासारखंच आहे. त्याला 2 हात 2 डोळे आहेत आणि तो त्याच्या मुकुटामध्ये मोरपीस घालतो आणि हातात त्याच्या बासरी आहे. तर हे जे रूप आहे हे कृष्णाच्या शुद्ध भक्तांना कृष्णाचं श्याम सुंदर रूप दिसतं. तर ही अंतिम पायरी आहे साक्षात्काराची. ही पहिली आहे, ही दुसरी आणि ही तिसरी. हे ब्रह्म किंवा ब्रह्मण परमात्मा रूप आणि हे जे रूप आहे कृष्णाचं श्याम सुंदर त्याला भगवान म्हणतात. तर ज्याप्रमाणे श्रील प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिलंय की समजा जर आपण रात्री झोपलेले असू आणि पडदे ओढलेले आहेत आणि उठलो आणि आपल्याला लक्षात येत नाही की सकाळ झाली आहे की झाली नाहीये, म्हणून आपण काय करतो, पडदे बाजूला करतो. तेव्हा आपल्याला थोडासा प्रकाश दिसतो म्हणजे ब्रह्म साक्षात्कार झाला. मग एखादा माणूस आहे तो जरा खिडकी उघडेल किंवा बाल्कनीमध्ये जाईल आणि विचार करेल की हा प्रकाश कुठून येतोय. मग तो ओळखेल की हा प्रकाश सूर्यापासून आपल्याकडे येतोय. तर सूर्य हा एका ठिकाणी आकाशामध्ये आहे हे तो जाणतो. त्याचप्रमाणे जो भक्त थोडा पुढे गेलेला असतो तो जाणतो की कृष्ण माझ्याच हृदयामध्ये परमात्मा म्हणून स्थित आहे आणि तो त्या परमात्म्याचं दर्शन घेऊ शकतो. आणि त्याही पुढे जो शुद्ध भक्त असतो तो काय करेल, तो त्या सूर्यग्रहावर जाईल आणि सूर्यग्रहावर सूर्य देवता आहे आणि तो जाऊन त्या देवतेला भेटेल. म्हणजे त्याचं जे साक्षात्कार आहे तो पूर्ण झाला. म्हणजे फक्त हा प्रकाश आहे हा कुठून येतोय, सूर्यापासून येतो. सूर्य ही एक ग्रह आहे आणि त्या ग्रहाचा जो मुख्य आहे, जो सूर्यदेव आहे, तो जाऊन त्याला भेटेल. म्हणजे असे हे 3 टप्पे आपल्याला श्रील प्रभुपादांनी हे सूर्याचं उदाहरण देऊन समजावलंय. आता कृष्ण म्हणजे आपण त्याला भगवान म्हणतो. कुठेही कृष्ण उवाच लिहिलेलं नाही आहे, श्री भगवान उवाच. तर ज्याप्रमाणे आपण म्हणतो ज्याच्याकडे पैसा आहे आपण म्हणतो हा धनवान आहे, धनवान. ज्याच्याकडे खूप बल आहे आपण त्याला म्हणतो बलवान. तर त्याचप्रमाणे ज्याच्याकडे 6 ऐश्वर्य आहेत त्याला आपण म्हणतो भगवान. भग म्हणजे संस्कृत मध्ये ऐश्वर्य. तर ही 6 ऐश्वर्य कोणती आहे? एक सौंदर्य, दुसरं श्रीमंती, तिसरं प्रसिद्धी, सामर्थ्य, ज्ञान आणि संन्यास. कृष्णाकडे ही 6 पैकी 6 ऐश्वर्य आहेत म्हणून आपण त्याला भगवान म्हणतो. आता हे आपल्या इकडे जर तुम्ही बघितलं असेल तर ही जी 6 ऐश्वर्य आहेत या 6 ऐश्वर्यांकडेच आपण खूप आकर्षित होतो. कोण सौंदर्याकडे आकर्षित होतं, कोण श्रीमंतीकडे, कोण प्रसिद्धीकडे, कोण सामर्थ्याकडे, कोणी ज्ञानाकडे आणि कोणी संन्यासाकडे सुद्धा आकर्षित होता. आता आपण बघितलं तर या जगामध्ये आपण बघतो की प्रत्येकामध्ये ही 6 ऐश्वर्य नसतात, पण एखाद दुसरं किंवा 3 किंवा जास्तीत जास्त 4 असू शकतात. म्हणजे जर तुम्ही नटनट्या बघितल्या तर आपण बघतो ते खूप सुंदर असतात, श्रीमंत असतात, प्रसिद्ध असतात, पण त्यांच्याकडे ज्ञान नसेल,
संन्यास वृत्ती नसेल. संन्यास वृत्ती म्हणजे काय? कृष्ण कसा आहे की आपण जर त्याच्याकडे काहीही मागितलं तर त्याच्याकडे जे काय आहे तो सगळं देऊन टाकेल. त्याचं इतकं प्रेम असतं. तो कुठल्याही गोष्टीकडे अटॅच नसतो. तर त्याला म्हणतात संन्यास वृत्ती. तर हे जे 6 ऐश्वर्य आहे, षड ऐश्वर्य, ही कृष्णाकडे आहे. आणि लक्षात घ्या, आपण पण आपल्या जीवनामध्ये या 6 ऐश्वर्यांकडेच आपण आकर्षित होत असतो. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्णा. श्री भगवानुवाच अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादाश्च भाषसे गतासो न गतासोश्च नानुशोचन्ति पंडितः. परमपुरुष भगवंत म्हणाले, शिकलेले शब्द बोलत असताना जे शोक करण्यास योग्य नाही त्याबद्दल तुम्ही शोक करत आहात. जे शहाणे आहेत ते जिवंत किंवा मेलेल्यासाठी शोक करत नाही. श्री कृष्ण. आता कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय की तू शोक करू नकोस, की जे शहाणे असतात ते जिवंत किंवा मेलेल्यांसाठी शोक करत नाही. आता शोक का करू नये आता आपल्याला लक्षात येईल. हरे कृष्णा. हरे कृष्णा. श्लोक नंबर 12. न त्वेवाहं जातुनासं न त्वं नेमे जनाधिपः न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम्. अशी वेळ कधी आली नाही जेव्हा मी अस्तित्वात नव्हतो. ना तुम्ही न हे सर्व राजे किंवा भविष्यात आपल्यापैकी कोणीही थांबणार नाही. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने सांगितलंय की असं कधीच झालं नाही की मी नाही आहे, तू नाही आहेस किंवा हे सर्व राजे नाही. म्हणजे इकडे कृष्ण सांगतो, अरे आत्मा तर अमरच आहे, आत्म्याला काही तू मारू शकत नाहीस. तर आता कृष्ण थोडंसं ज्ञान देतोय आत्म्याचं आणि शरीराचं. तर आपलं जे शरीर आहे हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. ती पंचमहाभूत कुठली आहेत? पृथ्वी, अग्नी, हवा किंवा वायू, पाणी किंवा जल आणि आकाश. तर या पंचमहाभूतांनी आपलं शरीर बनलेलं आहे. पण आपला आत्मा कसा आहे? आपला आत्मा या शरीरामध्ये वास करतो. आपण आत्मा आणि शरीर हे दोन्ही वेगळं आहे. पण आपण काय म्हणतो की मी हे शरीर आहे. पण कृष्ण अर्जुनाला सांगतो की तू हे शरीर नाहीस, तू आत्मा आहेस. आता ज्याप्रमाणे एक गाडी आहे आणि त्या गाडीमध्ये जेव्हा ड्रायव्हर बसतो तेव्हाच ती गाडी चालू होते. त्याचप्रमाणे जेव्हा आत्मा आपल्या शरीरात असतो तोपर्यंत आपलं शरीर चालू राहतं. ज्या वेळेस आत्मा शरीर सोडतो तेव्हा आपण म्हणतो की अरे हे यांचं निधन झालं. आत्मा कुठे असतो? आत्मा आपल्या हृदयामध्ये स्थित असतो. आणि तो कसा असतो की तो शरीराच्या इतर जे शरीराचे मसल्स आहेत किंवा इतर अवयव आहेत त्यांच्यामध्ये मिक्स होत नाही.
आता इकडे त्यांनी उदाहरण दिलंय की आत्मा शरीरामध्ये कसा आहे, ज्याप्रमाणे एक पक्षी पिंजऱ्यामध्ये आहे त्याचप्रमाणे आपला आत्मा या शरीर रूपी पिंजऱ्यामध्ये बद्ध आहे. आणि हा जो पक्षी आहे त्याचं खरं घर कुठे आहे? जंगलात आहे. त्याला जंगलामध्ये झाडावर बसायला, स्वच्छंदपणे आकाशात उडायला खूप आवडतं. त्याचप्रमाणे आपलं घर जे आहे हे कृष्णाच्या धामात आहे, म्हणजे गोलोक वृंदावन किंवा वैकुंठ लोक हे आपलं खरं घर आहे. आणि आपण ते विसरलेलो आहोत. आपण या पिंजऱ्यामध्ये बंद आहोत आणि आपण पूर्ण आपला कॉन्टॅक्ट जो आहे कृष्णाकडे तो पूर्णपणे कट झालेला आहे. आणि ज्याप्रमाणे शरीर आपण या 84 लक्ष योनीमध्ये एकसारखे फिरत असतो. कधी आपल्याला आपण स्वर्ग लोकावर जात असतो, कधी आपण खाली जातो. तर त्याप्रमाणे पिंजरा जो आहे तो आपण दर खेपेला बदलत असतो, आपलं शरीर बदलत असतो. आता इकडे पक्षी आहे आणि त्याला सोन्याच्या पिंजऱ्यात ठेवलंय. आणि जर सोन्याच्या पिंजऱ्यात जरी ठेवलं तरी त्याचं मरण निश्चित आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा जोपर्यंत आपण या पिंजऱ्यातून बाहेर जात नाही तोपर्यंत आपल्याला सुद्धा जन्म मृत्यू आहे. आणि हा पक्षी आहे, त्याचं अन्न काय आहे की फळं तो खातो. त्याचप्रमाणे आपल्या आत्म्याचं सुद्धा एक अन्न आहे. तर ते जेव्हा आपण रोज आत्म्याला देतो तेव्हा आपण सबळ होतो. ते अन्न म्हणजे आपण संकीर्तन करायचं, रोज देवाचा जप करायचा, कृष्णाची सेवा करायची, मंदिरात जायचं, हे आपल्या आत्म्याचं अन्न झालं. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. या मंत्राचा जप आपण रोज करायचा. आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की या मंत्राचा 16 माळा जप करा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्लोक क्रमांक 13. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिः धीरस्तत्र न मुह्यति. जसे जसे मूर्तिमंत आत्मा सतत प्रवास करत असतो या शरीरात, बालपणापासून तारुण्यापर्यंत ते वृद्धावस्थेपर्यंत आत्मा त्याच प्रकारे मृत्यूच्या वेळी दुसऱ्या शरीरात जातो. आत्मसाक्षात्कारीची जाणीव करणारा आत्मा अशा बद्दलमुळे आश्चर्यचकित होत नाही. श्री कृष्ण. आता आत्मा हा सतत प्रवास करत असतो. आपलं शरीर सुद्धा बघा एकसारखं बदलत असतं. जेव्हा आपण बाळ असतो तेव्हा आपलं शरीर वेगळं असतं, मग तारुण्यपणामध्ये वेगळं होतं आणि वृद्धावस्थेत वेगळं होतं. मग ही अवस्था जरी बदलली तरी आत्मा हा तसाच राहतो. आणि त्याचप्रमाणे मृत्यूच्या समयी आत्मा काय करतो? दुसऱ्या शरीरात जातो, तो शरीर बदलतो. तर या अशा बदलामुळे आत्मा आश्चर्यचकित होत नाही. हे त्याला एक रुटीन आहे, कॉमन आहे की शरीर सुद्धा आपलं बदलत असतं. आणि शरीर जेव्हा खूप वृद्ध होतं आणि मग ज्याप्रमाणे आपले वस्त्र खूप जुने झाले, फाटले की आपण वस्त्र बदलतो, त्याचप्रमाणे आत्मा शरीर बदलतो. आता इकडे त्यांनी छान उदाहरण दिलंय की एक लहान मुलगा असतो, तो लहान असताना एक ट्रायसिकल चालवतो, मग मोठा झाल्यावर एक बायसिकल आहे, मग स्कूटर आहे आणि मग तो आपल्या स्वतःच्या पैशानी गाडी घेतो. तर तो जो मुलगा आहे तो तोच राहिलेला आहे. पण लहान असताना तो काय वापरत होता?
ट्रायसिकल, मग जरा मोठा झाल्यावर बायसिकल. तर त्याचप्रमाणे आत्मा सुद्धा याचप्रमाणे शरीर बदलत असतो, पण तो असतो तोच असतो. किंवा एक अवस्था असते बालपण, मग तारुण्य, मग वृद्धावस्था. तर हे जरी शरीराच्या अवस्था बदलल्या तरी आत्मा तो तोच असतो. आता इकडे बघा किती विविध प्रकारची शरीर दाखवलेली आहेत. हे या शरीरातून आत्म्याचा प्रवास चालू असतो. तर हे पुढच्या अध्यायांमध्ये सुद्धा आहे, तर तेव्हा तुम्हाला जास्त चांगलं समजेल. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदः आगमपायनो नित्यः सांस्थितिक्षस्व भारत. हे कुंतीपुत्र, आनंद आणि त्रासाचे कायमी स्वरूप आणि त्याचे योग्य वेळी गायब होणे हिवाळा आणि ग्रीष्म ऋतूचे येणे आणि गायब होण्यासारखे आहे. हे कृष्णा. आता इकडे अर्जुन काय म्हणतोय कृष्णाला, बरोबर आहे तू म्हणतोयस आत्मा अमर आहे आणि आत्म्याला कोणी मारू शकत नाही, तो शरीर बदलतो, हे अगदी तू म्हणतो ते मला पटतंय. पण हे तर मी या लोकांना, माझ्या आजोबांना, माझे गुरुजन आहेत त्यांना मी मारल्यावर ते तर माझ्या समोर नसणार, मग मला दुःख होईल. मग इकडे कृष्ण काय सांगतोय की हे बरोबर आहे, तू काय म्हणतोयस ते बरोबर आहे. सुख आणि दुःख हे काय आहेत, ऋतून प्रमाणे बदलत असतात, पण तू सहन करता तितिक्षस्व भारत. म्हणजे हे जे आहे, जे सुख आणि दुःख आहे हे तू सहन कर. हरे कृष्ण. हरे कृष्णा. न जायते म्रियते वा कदाचिन् नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्य शाश्वतोऽयं पुराणः न हन्यते हन्यमाने शरीरे. आत्म्यासाठी कधीही जन्म आणि मृत्यू नाही, तो जन्मजात, चिरंतन आणि सदैव आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण सांगतोय की आत्मा हा अमर आहे, त्याला जन्म नाही, मृत्यू नाही, तर तू शोक कशाला करतोयस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसे एखादी व्यक्ती नवीन वस्त्र घालते, जुनी वस्त्र सोडून देते, त्याचप्रमाणे आत्मा नवीन भौतिक शरीर स्वीकारतो आणि जुन्या आणि निरुपयोगी वस्तूचा त्याग करतो. हरे कृष्ण. म्हणजे ज्याप्रमाणे एखादा वृद्ध माणूस असेल, त्याचे दात पडलेले असतात, कानानी ऐकू येत नाही, डोळ्यांनी दिसत नाही, हातानी जेवायला सुद्धा येत नाही, चालायला येत नाही, काठी लागते, तर असं जेव्हा शरीर होतं, अगदी जीर्ण झालेलं असतं, तेव्हा आपण ज्याप्रमाणे जुनी वस्त्र टाकतो आणि नवीन वस्त्र घालतो, त्याचप्रमाणे आत्मा पण ते शरीर सोडून देतो आणि नवीन शरीरामध्ये प्रवेश करतो. आता इकडे एक उदाहरण दिलंय की समजा जर एखादा माणूस बुडत असेल, आता तुम्ही मला चॅट मध्ये उत्तर लिहा की आणि तुम्हाला पोहायला येतंय आणि एक माणूस बुडतोय आणि हा माणूस खूप श्रीमंत आहे, त्यांनी सोन्याचं घड्याळ घातलंय, त्याच्याकडे आयफोन आहे किंवा सूट चांगला घातलेला आहे की ज्याच्यावर सोन्याची बटणं आहेत. आता तुम्ही उडी मारलीये पाण्यामध्ये आणि तुम्ही त्याला वाचवणारा, पण तितक्यात तुम्ही बघितलं अरे हे सोन्याचं घड्याळ आहे, हा सूट किती महागाचा आहे, तर तुम्ही काय कराल, त्याला वाचवाल की त्याची जी सगळी म्हणजे आयफोन आहे, सोन्याचं घड्याळ आहे किंवा त्याचं सूट आहे ते
काढून त्या माणसाची पर्वा नाही करणार. तुम्ही कोणाची पर्वा कराल, त्याच्या घड्याळाची की त्या माणसाची, हे मला सांगा. चॅट मध्ये लिहा तुम्ही उत्तर. हा, त्या माणसाची. त्याच्याकडे भला कितीही किमतीचं सोन्याचं घड्याळ असेल किंवा आयफोन असेल, तुम्ही त्या माणसाची काळजी करा. त्याचप्रमाणे आपलं हे जे शरीर आहे हे आत्म्याचं वस्त्र आहे आणि पहिला इम्पॉर्टन्स आपण कोणाला दिला पाहिजे? आत्म्याला दिला पाहिजे, शरीराला नाही. म्हणून इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतो की दया तू चुकीच्या ठिकाणी लावू नको, वस्त्राकडे दया दाखवू नकोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापः न शोषयति मारुतः. कोणत्याही शस्त्राने आत्म्याला कधीही तुकडे करता येणार नाही. त्याला आगीत जाळू टाकता येऊ शकत नाही, पाण्याने ओले होऊ शकत नाही आणि वाऱ्याने सुकविले जाऊ शकत नाही. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण अर्जुनाला आत्म्याच्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज समजावून सांगतोय. तर महाभारताच्या युद्धामध्ये खूप प्राणघातक अस्त्र होती आणि ती जी शस्त्र होती ती पंचमहाभूतानेच बनलेली होती. म्हणजे पृथ्वी, वायू, अग्नी, जल, आकाश. तर ही जी अस्त्र होती म्हणजे ब्रह्मास्त्र होती आणि अशी बरीच वेगवेगळी शस्त्र होती. तर इकडे कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय, कुठलंही शस्त्र असू दे, कितीही प्राणघातक असू दे, पण त्याचा आत्म्यावर काहीच परिणाम होऊ शकणार नाही, कारण आत्मा अमर आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक सेकंड माताजी. माताजी हा कुठला श्लोक नंबर आहे? 36. ओके ओके. अवांच वादांश्च बहुन् वदिष्यन्ति तवाहितः निन्दस्तस्तव सामर्थ्यः ततो दुःखतरं नु किम्. तुझे शत्रू तुला निंदनीय शब्द बोलतील व तुझ्या क्षमतेचा तिरस्कार करतील, तुझ्यासाठी यापेक्षा वेदनादायक आणि आणखी काय असू शकते? हरे कृष्ण. आता इकडे आपण आतापर्यंत काय बघितलं की कृष्णाने अर्जुनाला आत्म्याचं ज्ञान दिलं. त्याला सांगितलं की आत्मा हा अमर आहे आणि कुठल्याही शस्त्राने आत्म्याला मारता येत नाही. आणि तू जी दया दाखवतोयस ती शरीरावर दाखवतोयस. ज्याप्रमाणे मी तुम्हाला विचारलं की एखादा माणूस बुडतोय आणि तुम्ही जर उडी मारली पाण्यामध्ये तर तुम्ही त्याचं घड्याळ, त्याचा सूट नाही काढणार, तर त्याला वाचवा. त्याचप्रमाणे इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तू दया वस्त्राकडे दाखवू नकोस, आत्म्याकडे बघ. हे जे शरीर आहे हे आत्म्याचं एक वस्त्र आहे. आता इकडे कृष्ण त्याला उत्तर देतो, आनंद नाही. मग अर्जुन म्हणतो की मला काय हे युद्ध जिंकलो अथवा न जिंकलो की मला काय आनंद मिळणार नाही. मग इकडे पहिलं समजवताना कृष्ण काय सांगतोय की तू असं म्हणू नकोस, तू एक क्षत्रिय आहेस आणि तुला माहिती आहे का की क्षत्रियला सगळ्यात वेदनादायक काय असतं की
कोणी क्षत्रियाचा अपमान केला तर ते क्षत्रियाला सहन होत नाही. आणि तू जर युद्धभूमी सोडून गेलास तर सगळे शत्रू तुला खूप तुझ्याबद्दल वाईट बोलतील आणि तुझ्या क्षमतेचा अपमान करतील. आणि असं जर झालं तर तू आणि दुःखामध्ये बुडून जाशील. आणि तू क्षत्रिय आहेस, तू काय ब्राह्मण नाही आहेस की तू गप्प बसशील, ऐकून घेशील. तेवढं वैराग्य तुझ्यामध्ये नाहीये. म्हणून तू हे युद्ध कर, तू सोडू नकोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कुंतीच्या मुला, एकतर तू रणांगणावर ठार होशील आणि स्वर्गीय ग्रहावर जाशील किंवा जिंकशील आणि ऐहिक साम्राज्याचा आनंद घेशील. म्हणून उठून दृढनिश्चयाने लढ. आता इकडे कृष्ण सांगतोय अर्जुनाला 2 गोष्टी होऊ शकतील युद्धामध्ये. तू जिंकशील किंवा तू मरशील. तू जर जिंकलास तर काय होईल की तू या पूर्ण पृथ्वीवर राज्य करशील आणि तुला त्या राज्याचा उपभोग घेता येईल. आणि समजा जर तू या युद्धामध्ये तुला मृत्यू आला तर तुला वीरगती प्राप्त होईल. तू स्वर्ग लोकावर जाशील, तिकडे हजारो वर्ष राहशील आणि तिकडे तू सुखाचा आनंदाचा उपभोग घेशील. म्हणजे दोन्ही ते आनंद आहे. तू जिंकलास तर तू इकडे पृथ्वीवर राज्य करशील आणि जर तुला मृत्यू आला तर तू स्वर्गात जाऊन उपभोग घेशील. मग अर्जुन तू असं का म्हणतोयस आनंद नाही? तर जो आध्यात्मिक गुरु असतो त्याची जी विजन असते ती खूप वेगळी असते. आणि जेव्हा आपण ती बघतो, आध्यात्मिक गुरुची जी विजन बघतो, तेव्हा आपल्याला खरं काय चित्र आहे ते समोर दिसतं. आणि आपल्या आयुष्याचाही जो बघण्याचा दृष्टिकोन असतो तो पूर्ण बदलतो. आता इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय की दुर्बलासारखा तू विचार करू नकोस की मला हे सगळं युद्ध सोडून जायचंय. नाही, तू नीट विचार कर आणि हे जी कारण आहेत पूर्ण तऱ्हेने समजावून सांगतोय की तू युद्धभूमी सोडू नकोस. सगळे शत्रू तुझा अपमान करतील, मग तुझी परिस्थिती काय होईल? आता इकडे दाखवलंय की कृष्ण सांगतोय तू जिंकलास पृथ्वीवर राज्य करशील आणि जर तुला मृत्यू आला तर तू स्वर्गात जाशील आणि तिकडे तू आनंदाचा उपभोग घेशील. तर दोन्हीकडे आनंद आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या प्रयत्नात कोणतेही नुकसान होणार नाही आणि या मार्गावरील थोडी प्रगती एखाद्याला सर्वात धोकादायक प्रकारच्या भीतीपासून वाचवू शकते. हरे कृष्ण. तर इकडे आपल्याला लक्षात येतं की जेव्हा आपण कृष्णाकडे जातो आणि थोडा जरी आपण प्रयत्न केला तर त्यात नुकसान होत नाही आणि एखाद्याला सर्वात धोकादायक प्रकारच्या भीतीपासून मुक्ती मिळते. आता मला कोणी सांगेल का, मी तुम्हाला अनम्यूट करते, की सर्वात या जीवनामध्ये सर्वात धोकादायक तुम्हाला काय वाटतं, काय आहे? मृत्यू. हा बोला रुपाली माताजी. मृत्यू. ओके. आणि कोणाला सांगायचंय? हात वर करा. विपुला माताजी. विश्वासघात. काय? एखाद्याचा
मला आवाज येत नाहीये ऐकू. बरं हे सांगू माताजी? हा सांगा. जन्म मृत्यूचं निरंतर चालणारं चक्र. बरं प्रमोद प्रभूजी. मला असं वाटतं की एखाद्या माणसाची स्वतःची हानी होते किंवा अपमान होतो दुसऱ्याच्या समोर. नाही माताजी, आपल्या ज्या उच्च प्रमोद प्रभूजींना बोलू दे. प्रमोद प्रभूजी बोला. जेव्हा माणसाला स्वतः दुसऱ्याकडनं स्वतःची निंदा ऐकतो किंवा अपमान झाल्यासारखा वाटतो किंवा तो दुसऱ्याच्या समोर खजील होतो किंवा आपण काहीतरी चूक केलाय हे जेव्हा स्वतःला समजतं तेव्हा माणसाला जास्त दुःख होतं. बरं श्रुती माताजी. भीती, सर्वात मनाला लागलेली भीती. बरं चालेल. आता इतरांनी हात वर करा कारण मी आणि प्रश्न विचारेन. तर सर्वात मोठा धोका म्हणजे इकडे काय आहे की आपल्याला आता मनुष्य जन्म मिळाला आहे आणि मनुष्य जन्मामधून आपली अधोगती जर झाली आणि आपण प्राण्यांच्या योनीत जन्म घेतला तर हा सर्वात मोठा धोका आहे. सर्वात मोठा धोका आहे. आणि हे तुम्हाला पुढच्या अध्यायात समजेल की आपण काय केल्यावर आपण प्राण्यांच्या योनीमध्ये जन्म घेऊ शकतो. असं नाहीये की एकदा आपल्याला मानव जन्म मिळाला की पुढच्या जन्मात सुद्धा आपल्याला मानव जन्मच मिळेल आणि प्राण्यांच्या योनीमध्ये जन्म घेतल्यावर आपण हरे कृष्णाचा मंत्र जपू शकत नाही, देवाची सेवा करू शकत नाही किंवा आपण पूर्ण अंधकारात राहतो आणि आपल्याला कृष्णाचं विस्मरण होतं. हा सर्वात मोठा धोका आहे. तर इकडे एक उपनिषदातली एक गोष्ट आहे. तर त्यात एक उंदीर असतो आणि या उंदराला स्ट्रॉबेरी खायला खूप आवडते. तर एकदा तो असा फिरत फिरत एका मंदिरात येतो आणि त्या मंदिरात ते कृष्णाचं मंदिर असतं आणि कृष्णाच्या मूर्तीजवळ समई असते आणि त्या समईची वात अशी खाली खाली घसरत असते आणि लाल झालेली असते ती. तर या उंदराला काय वाटतं की ही एक इकडे फळच आहे आणि लाल रंग असल्यामुळे त्याला असं वाटतं की ही पण एक स्ट्रॉबेरी आहे. म्हणून तो काय करतो, लगेच मंदिरात जातो आणि त्या समईमध्ये ते फळ खाण्यासाठी तो उडी मारतो आणि उडी मारल्याबरोबर काय होतं की ती वात आहे ती वर सरकते आणि परत ती प्रज्वलित होते आणि हा उंदीर जो असतो तो गरम तेलामध्ये भाजून मरतो आणि तो जो उंदीर आहे तो कृष्णाच्या चरणापाशी त्याचे प्राण सोडतो. तर कृष्ण काय म्हणतो की हा जो उंदीर आहे यांनी माझ्यासाठी ही वात प्रज्वलित केली. म्हणून तो इतर कशाचाही विचार न करता लगेच या उंदराला मुक्ती देतो. तर कृष्ण असा आहे, म्हणजे थोडंसंही काहीही आपण कृष्णासाठी केलं तर त्यात नुकसान तर नाहीच आहे, मात्र आपल्याला सर्वात धोकादायक प्रकारच्या भीतीपासून आपण वाचू शकतो. आता इकडे प्रभू रामचंद्रांची गोष्ट ही तुम्हाला माहितीच आहे की एका खारीनी कशी प्रभू रामचंद्रांना मदत केली आणि ही सुद्धा मदत जेव्हा केली तेव्हा प्रभू रामचंद्रांना आनंद झाला. असं नाही की ही जी सगळी वानर सेना होती त्यांनी मोठमोठी दगडं आणली आणि ती पाण्यामध्ये फेकली, पण या खारीनी सुद्धा तिच्या मनाने तिला जेवढी शक्ती होती तर आपल्या तोंडामध्ये वाळूचे कण घेऊन ती त्या समुद्रामध्ये फेकत होती
तर ही जी तिची मदत तिने केली तर ही सुद्धा सेवा अनमोल होती. आता इकडे अर्जुनाचा प्रश्न असतो की सर्व गुरुजनांना मी मारणार, माझे बंधू आहेत, माझे आजोबा आहेत, भीष्म पितामह, हे पाप आहे. तर मग इकडे कृष्ण समजावून सांगतो की जेव्हा तू माझे इन्स्ट्रक्शन्स फॉलो करतोस त्यात पाप नाहीये, की हा माझा आदेश आहे, माझी आज्ञा आहे की तू युद्ध कर, तर त्यात पाप नाहीये. ज्याप्रमाणे आपलं समजा जर भारताचं युद्ध झालं पाकिस्तान बरोबर किंवा चायना बरोबर, तेव्हा भारतीय सैनिक जे असतात ते आपल्या सरकाराचा आदेश पाळत असतात. मग त्यांनी हजारो, जरी एका माणसाने, एका सैनिकाने हजारो शत्रूच्या सेनेला हजारोनी मारलं, हजार शत्रू सैनिक मारले, तरी त्याला कोणीही जेलमध्ये घालत नाही. उलट तर त्याचा गौरव केला जातो. प्रत्येक न्यूजपेपर मध्ये त्याचा फोटो येतो. ज्याप्रमाणे हनुमानाने लंकेला आग लावली, तर आता हनुमानाचं आणि रावणाचं हे दोघं होते आणि रावणाने सांगितलं की याच्या शेपटीला आग लाव. आता इतर जे लंकेतले निष्पाप निवासी होते त्यांच्या घरावर सुद्धा आग लागली आणि ते काही या दोघांमध्ये, हनुमान आणि रावण या दोघांमध्ये झालं. पण इतर जे लंकेचे निवासी होते त्यांना सगळं हे भोगावं लागलं. एवढं म्हणजे घर त्यांचं भस्म झालं, खूप नुकसान झालं. तर असं बघायला गेलं तर आपण म्हणू शकतो की हे मोठं पाप आहे की जी निष्पाप लोक आहेत त्यांच्या घराला हनुमानाने का आग लावली. तर हे जे आहे, हे जे हनुमानाने केलं तो भक्तीचा उच्च स्तर हनुमानाने गाठला. हा जो दृष्टिकोन आहे हा आध्यात्मिक दृष्टिकोन आहे. आणि हनुमान जो आहे, जरी त्यांनी लंकेला आग लावली तरी तिन्ही लोकात हनुमान वंदनीय आहे. तर इकडे श्रील प्रभुपादांनी पहिल्या अध्यायामध्ये 36व्या श्लोकात लिहिलेलं आहे की आपण आता कृष्ण भावनाभावी जीवन जगतो. म्हणजे काय, असं नाही की कोणी आपल्याला काही केलं तर आपण गप्प ऐकावं, असं नाही. तर त्यांनी सांगितलंय की 6 आतंकवादी, 6 तऱ्हेचे, म्हणजे 6 अग्रेसर्स किंवा 6 आक्रमक लोक जे असतात त्यांना त्यांच्या बरोबर आपण भांडलं पाहिजे. तर ते 6 आक्रमक कोणते, की जे कोण आपल्या घराला आग लावतात, जे कोण अस्त्राशस्त्राने आपल्याला मारतात, जे कोण आपल्याला विष देऊन मारायचा प्रयत्न करतात, जे आपली पूर्ण धनसंपत्ती लुटतात, किंवा जे कोण आपण राहतोय ती जी किंवा आपली जी प्रॉपर्टी आहे ती हिसकावून घेतात. या 6 लोकांना तुम्ही कधीच सोडलं नाही पाहिजे. ज्याप्रमाणे तुम्ही ज्या देशात राहतात त्या देशामध्ये जे कोर्ट आहे त्या कोर्टामध्ये जाऊन तुम्ही त्याप्रमाणे, त्या नियमाप्रमाणे जाऊन लढलं पाहिजे. म्हणजे इकडे आपल्याला समजतं की कृष्ण भावनाभावी जीवन म्हणजे असं नाही की आपण गप्पच बसायचं, असं नाहीये. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. जे या मार्गावर आहेत ते हेतूने दृढ आहेत आणि त्याचे ध्येय एक आहे. हे कुरुच्या प्रिय बालक, निर्विकार असलेल्याची बुद्धी अनेक शाखांनी युक्त असते. हरे कृष्ण. आता इकडे तुम्हाला अर्जुन दिसतोय आणि अर्जुनाला म्हणजे अर्जुन आणि इतर जे कौरव होते, जे द्रोणाचार्यांचे शिष्य होते, त्यांनी सांगितलं की हा इकडे पक्षी मी ठेवलेला आहे आणि पक्षाच्या डोळ्यावर बाण
लागला पाहिजे. तर इतरांनी सगळ्यांनी सांगितलं की आम्हाला झाडं दिसतायत, गवत दिसतंय, डोंगर दिसतंय, पण अर्जुन हा एकटाच होता ज्यांनी सांगितलं की मला फक्त पक्षाचा डोळा दिसतोय. आणि मग द्रोणाचार्यांनी त्याला सांगितलं उठ आणि बाण मार म्हणून. तर इकडे अर्जुन असमंजस आहे. म्हणून कृष्ण काय सांगतोय की तुझा जो गोल आहे किंवा तुझं जे लक्ष आहे ते एक नाहीये, तुला सगळ्याच गोष्टी पाहिजेत असं नाही होणार. तुझं लक्ष एक ठेव. जर तुला मी सांगतोय तसं ऐकायचं असेल तर इतर कोणाचाही तू विचार करू नकोस. तुझी बुद्धी जी आहे त्याला अनंत शाखा फुटलेल्या आहेत. तुझी बुद्धी निश्चयात्मक कर आणि निश्चयात्मक बुद्धीने तू हे युद्ध कर. त्याचप्रमाणे तुम्ही आता आपण हे करतो, जप करतो, मंदिरात जातो, पण आपल्याला आपण म्हणतो अरे पण मी इतका जप करते पण मी अजूनही मला असं कुठेही माझ्या जीवनामध्ये आनंद शांती असं दिसत नाहीये. तेव्हा तुम्ही विचार करा तुमची बुद्धी कशी आहे, निश्चयात्मक बुद्धी आहे का, तुम्हाला काय काय पाहिजे. खरोखर तुम्हाला कृष्ण हवाय की तुम्हाला कृष्णाचा उपयोग तुमच्या भौतिक इच्छा पूर्ण करायला कृष्ण हवाय. तर तुम्हाला खरोखर कशाला हवाय की तुमची बुद्धी आणि किंवा तुमचा एम जो आहे, तुमचं लक्ष जे आहे ते फक्त कृष्ण पाहिजे. मग तुम्ही निश्चितच तुम्हाला शांती, समाधान, आनंद भरभरून मिळेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवान म्हणाले, हे पार्थ, जेव्हा मनुष्य मानसिक उपचारातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छाचा त्याग करतो आणि जेव्हा त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो असे म्हणतात. दुःखेष्वनो द्विग्न मनाः सुखेषु विगत स्पृहः वीतराग भय क्रोधः स्थितधीर्मनिरुच्यते. जो त्रिविध दुःखातही मन विचलित होत नाही किंवा आनंद असतानाही आनंदी होत नाही आणि जो आसक्ती, भय आणि क्रोधापासून मुक्त असतो त्याला स्थिर स्थिर चित्ताचा ऋषी म्हणतात. आता इकडे कृष्णाने सांगितलंय की तुझ्या बुद्धीना अनंत शाखा फुटल्यात म्हणून तू असमंजस झालेला आहेस. तुला सगळं काही हवंय पण तू मी काय सांगतोय त्या आज्ञेचं पालन कर. तुझी बुद्धी निश्चयात्मक कर, एकाग्र कर. मग अर्जुन विचारतोय कृष्णाला की ज्याचे मन एकाग्र असते तो कसा असतो, तो कसा चालतो, कसा बोलतो, कसा बसतो. तर मग इकडे कृष्णाने सीताधीर मुनीचं सर्व काही सांगितलंय की तो कसा असतो आणि तो त्याची इंद्रिय जी असतात ती कशी असतात आणि तो कसा असतो हे आता कृष्णाने सांगितलंय. तर इकडे एक लक्षात घ्या की कृष्ण आपल्याला सांगत नाहीये तुम्ही तुमची नोकरी सोडा, तुम्ही तुमचा परिवार सोडा, तुम्ही तुमचे मित्र मैत्रिणी सोडा, तुमचं कर्तव्य सोडा. कृष्ण नाही. कृष्ण आपल्याला एकच गोष्ट सांगतोय की तुम्ही तुमच्या इंद्रिय तृप्तीची इच्छा सोडा आणि माझ्या इंद्रिय तृप्तीसाठी तुम्ही जगा. हे आपल्याला कृष्ण सांगतो. आता इकडे त्यांनी प्रल्हाद महाराज दाखवलेले. तर प्रल्हाद महाराजांचं मन कसं होतं की रोज त्याला काही ना काहीतरी त्याचे वडील त्रास द्यायचे आणि रोज एक त्याचं जीवन म्हणजे रोजची एक परीक्षा होती. तर तरी देखील तो जरा सुद्धा विचलित झाला नाही आणि 100% तो त्याला खात्री होती की कृष्ण मला वाचवणार आहे म्हणून तो एकसारखा नामामध्ये दंग होता. तर हे जे सीताधीर मुनी असतात तर आपण कसे असतो, आपण शारीरिक स्तरावर असतो
हे आत्म्याच्या स्तरावर असतं. जरी साप किंवा हे जे सगळे अस्त्र शस्त्र आहेत त्यांना पक्क माहित असतं की शरीराला जरी काही झालं तरी मला काही फरक नाही पडणार आहे. माझा जो आत्मा आहे त्या आत्म्यासाठी, तो आत्मा कृष्णाचा अंश आहे, त्या आत्म्यासाठी मला नाम हे घेतलंच पाहिजे. मग कुठलीही परिस्थिती समोर येऊ दे, त्यांच्या मुखातून नाम निघतं आणि त्यांना अभय मिळतो. ते कधीही विचलित होत नाही. आणि त्याचप्रमाणे श्रील प्रभुपाद सुद्धा तसेच होते. ते अमेरिकेला गेले, 28 दिवसांचा प्रवास होता. मग त्यांना 2 हार्ट अटॅक्स आले जेव्हा ते बोटीवर होते. आणि तिकडे गेल्यावर सुद्धा ते बॉस्टन मध्ये पहिल्यांदा गेले. तर ती जी एरिया होती ती पण म्हणजे आपली इकडे कशी मुंबईमध्ये धारावी वगैरे अशी ती एरिया होती. म्हणजे कित्येकदा पुस्तकात लिहिलेलं आहे की ते जेव्हा जायचे तेव्हा त्या रस्त्यावर हिप्पी आणि असे लोक, ड्रग ऍडिक्ट्स वगैरे, दारू पिऊन हातात बाटली असे झोपलेले उघडे नागडे असे ते रस्त्यावर पडलेले होते. त्यांच्या इकडनं म्हणजे अशा एरियामधून त्यांना ते जात होते. परत ते जिकडे राहत होते तर तिकडे घरी ती लोक नॉनव्हेज खायची. म्हणजे श्रील प्रभुपाद आपलं जेवण करायचे, पण ते जेवण करून फ्रीज मध्ये थोडस ठेवायचे. तर बाजूला चिकन मटण असं ठेवलेलं असायचं. पण जरा सुद्धा त्यांचं मन विचलित झालं नाही. त्यांनी विचार नाही केला की अरे बापरे, हे मी कुठे आलो, मी संन्यासी आणि कुठल्या ठिकाणी आलो, आता आपण परत भारतात जाऊया. त्यांचं मन विचलित नाही झालं. ते एकदम खूप निर्धारित होते की माझ्या गुरुनी काय सांगितलंय ती आज्ञा मी त्या आज्ञेचं मी पालन करणार. हरे कृष्ण. आता 5 मिनिटं आहेत. हरे कृष्ण. इंद्रियांच्या वस्तूचे चिंतन करताना माणसाला त्याच्याबद्दल आसक्ती निर्माण होते आणि अशा आसक्तीतून वासना विकसित होते आणि वासनेतून क्रोध उत्पन्न होतो. रागातून संपूर्ण ब्रह्म निर्माण होतो आणि ब्रह्मातून स्मरण शक्तीचा भ्रमनिरास होतो. स्मृती विचलित झाली की बुद्धी नष्ट होते आणि बुद्धी नष्ट झाली की पुन्हा भौतिक तलावात पडते. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने सांगितलं की स्थिताधीर मुनी कसा असतो सांगितलं. त्याची सगळी इंद्रिय संयमित असतात, नियंत्रित असतात. मग आपल्याला जर स्थिताधीर मुनी व्हायचं असेल तर आपल्यामध्ये काय ब्लॉकर्स असतात हे कृष्णाने खूप छान तऱ्हेने समजावून सांगितलंय. आणि आपल्याला इकडे श्रील प्रभुपादांनी सुद्धा हे खूप सुंदर तऱ्हेने सायंटिफिकली एक्सप्लेन केलंय इकडे कृष्णाने आणि श्रील प्रभुपादांनी उदाहरण दिलंय. तर आता पहिल्यांदा आपण 2 शब्दातला फरक बघू. काम म्हणजे काय की असंख्य आपल्या इच्छा, आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी ज्या ज्या इच्छा असतात त्यांना काम म्हणतात. आणि कृष्ण इंद्रिय तृप्तीसाठी आपण ज्या ज्या इच्छा करतो त्याला प्रेम म्हणतात. तर आता इकडे त्यांनी उदाहरण दिलंय की आता आपल्याला स्थिताधीर मुनी का होता येत नाही, मग काय ब्लॉकर्स असतात. तर इकडे त्यांनी एका मुलाचं आणि मुलीचं उदाहरण दिलंय. तर आपण काय करतो, इकडे एक मुलगा दाखवलाय आणि त्याला ही मुलगी आवडते म्हणून तो या मुलीचा विचार करतो. तर जेव्हा तो विचार करायला लागतो, चिंतन करायला लागतो, तेव्हा त्याला एक अटॅचमेंट निर्माण होते किंवा आसक्ती निर्माण होते. आणि मग त्याला वाटतं की आपण रोज त्या मुलीकडे बोलावं. मग तो विचार करतो, घरी चिंतन करतो, अरे हिचा आवाज किती गोड आहे, ही किती चांगल्या स्वभावाची आहे. आणि मग ते लग्न करतात. आणि मग लग्न केल्यानंतर काय होतं की हे जे काम असतं म्हणजे ज्या
आपण आपल्या इंद्रिय तृप्ती ज्या असतात, त्या ज्या इच्छा असतात त्यांना काम म्हणतो. मग त्याच्या खूप इच्छा असतात. काम हे असं असतं की एक इच्छा पुरी झाली की दुसरी इच्छा पुरी झाली की तिसरी, त्या इच्छा संपतच नाही. मग त्या इच्छा त्याच्या एखादी जरी इच्छा किंवा एखादी जरी गोष्ट त्याच्या मनाप्रमाणे झाली नाही की क्रोध उत्पन्न होतो. आणि जेव्हा क्रोध होतो तेव्हा पहिल्यांदा बुद्धी जी असते ती नष्ट होते. आणि जेव्हा बुद्धी नष्ट होते तेव्हा स्मरण शक्तीचा भ्रमनिरास होतो, माणूस भ्रमिष्ट होतो. आणि या वेळेला आपण बघतो की घरी खूप डोमेस्टिक व्हायलन्स किंवा चाइल्ड अब्यूज असं आपण जे म्हणतो ते या लेवलला सुरू होतं की इच्छा पूर्ण होत नाही, तर राग येतो, रागामुळे बुद्धी नष्ट होते. आणि बुद्धी जेव्हा नष्ट होते तेव्हा आपण परत भौतिक सागरात पडतो. तर हे आपल्याला श्रील प्रभुपादांनी छान उदाहरण देऊन समजावलेलं आहे स्टेप बाय स्टेप की काय होतं, आपल्याला आपली बुद्धी नष्ट कशी होते, काम काय आहे. काम म्हणजे असंख्य इच्छा आणि त्या न संपणाऱ्या इच्छा असतात. तर या 8 पायऱ्या आहेत ज्यांनी आपण भौतिक सागरात पडतो. तर इकडे त्यांनी या सगळ्या 8 स्टेप्स दिलेल्या आहेत. तर पहिलं चिंतन, त्या मुलाला ती मुलगी आवडते, मग आसक्ती निर्माण होते, त्याला असं सारखं वाटतं की आपण तिला भेटावं. मग लालसा, वासना, मग ते एकत्र राहायला लागतात. मग तरी पण इच्छा अशा असतात की त्या संपतच नाही. इच्छा आपल्या पुऱ्या नाही झाल्या की राग येतो. रागामुळे काय होतं, आपण भ्रमिष्ट होतो. मग आपली बुद्धी काम करत नाही, बुद्धी नष्ट होते आणि मग आपण भौतिक सागरात पडतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जी व्यक्ती इच्छाच्या अखंड प्रवाहामुळे विचलित होत नाही, जी नद्याप्रमाणे समुद्रात प्रवेश करते, जी सतत भरलेली असते परंतु नेहमीच स्थिर असते, एकटाच शांतता प्राप्त करू शकतो आणि अशा इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणारा माणूस नाही. कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने सांगितलंय की या इच्छा कशा असतात, आपल्याला खूप मनामध्ये असंख्य इच्छा येतात, पण आपण विचलित होता कामा नये. आपली इंद्रिय आपल्या कंट्रोलमध्ये पाहिजे. त्यासाठी आपली बुद्धी कशी पाहिजे, निश्चयात्मक बुद्धी पाहिजे. म्हणजे ज्याप्रमाणे आपण समुद्र बघतो त्यात अनेक नद्यांचं पाणी जरी आलं तरी समुद्र कसा असतो, स्थिर असतो. त्याप्रमाणे आपल्या मनामध्ये सुद्धा अनेक विचार जरी आले तरी आपण कसं पाहिजे, स्थिर पाहिजे. तर आता आपण काय शिकलो आजच्या या अध्यायात, आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आपण एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जातो. कृष्णाला केलेली कोणतीही सेवा कितीही छोटी असेल तरी आपल्याला ती मोठ्या धोक्यापासून वाचवते. मग इकडे सांगितलेलं आहे की आत्मा किती लहान आहे, आत्मा हृदयात आहे आणि आपल्या केसाच्या टोकाच्या, समजा जर तुम्ही 10,000 भाग केले त्यातला एक भाग जितका लहान असेल तेवढा आपला आत्मा असतो. आणि आपण शिकलो की यात कृष्णाचा जेव्हा आपण आदेश पाळतो त्याच्यामध्ये कुठलंही पाप नसतं. आणि इकडे कृष्णाने सांगितलंय अर्जुनाला की तू युद्ध जिंकलास अथवा हरलास तरी दोन्हीकडे तुला आनंद आहे. तर आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का, तुम्ही विचारू शकता.
हरे कृष्ण माताजी, तुम्ही हरे कृष्ण. हा, आता सगळेजण तुम्ही प्रश्न unmute होऊन विचारू सांगा. शकता. हात वर करून. मधुराणी माताजी आली आहे का? हरे कृष्ण माताजी, येस आय एम हियर. हा, ओके. हरे कृष्ण माताजी, can I leave now? हा, ओके. Thank you माताजी. हरे कृष्ण. कोणाला काही क्विज रिलेटेड क्वेश्चन आहेत का? तुम्ही एनरोल केल्यावर तुमचे ईमेल आयडी आणि पासवर्ड टाकून क्विज स्टार्ट करू शकता. फर्स्ट चॅप्टर तुमचा काल झाला आहे, तर तुम्ही काल फर्स्ट चॅप्टर पासून आता क्विज चालू करू शकता. आणि सेकंड चॅप्टर पण आज ओपन झाला असेल. जसजसे चॅप्टर्स तुमचे झूम वर क्लासेस होत जातील तसतसे क्विजची लिंक नेक्स्ट चॅप्टर साठी ओपन होत राहील. तर तुम्ही एनरोल करा आणि क्विज साठी प्रयत्न करा. म्हणजे काही एरर येत असेल, प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही झूम क्लासमध्येच विचारू शकता. हरे कृष्ण. ग्रुपमध्ये टाकू शकता. मला एक प्रश्न विचारायचा. जर म्हणजे आता अटेंडन्स जी मार्क करायची आहे ना, तर ती कशी करणार? मग त्याची अटेंडन्स साठी लिंक शेअर केली जाईल आणि तुम्ही रजिस्ट्रेशनचं हे असतं ना लिंक, ज्याच्यावर तुम्ही एनरोल केलं त्याच्यामध्ये जाऊन त्या लिंकवर जाऊन पण तुम्ही लॉग इन केलं, लॉग इन पासवर्ड टाकल्यावर तुम्हाला अटेंडन्स साठी ऑप्शन येणार. मेनूज मध्ये वगैरे तुम्हाला दिसेल ते. कारण मी माझ्या मी माझ्या मुलीचं केलंय ना, तर मुलीचं 4 वाजता जो क्लास असतो ना, तर त्यामध्ये ते लिंक शेअर करतात आणि मग त्यावर अटेंडन्स मार्क होते. तर मला इथे तसं दिसलं नाही. मी काल पण जॉईन केलं होतं. तुमचा आणि तिचा ईमेल आयडी वेगळा आहे ना? हो, वेगळा आहे. अच्छा, मग तुम्ही याच्यामध्ये किड्स साठी थोडी वेगळी सेटिंग आहे, त्यांचं वेगळं आहे. ती लिंक वेगळ्या थ्रू ऑपरेट होते आणि अडल्ट साठीची वेगळी आहे. तर तुम्ही एकदा लॉग इन करा आणि मेनूज मध्ये जाऊन पण तुम्हाला दिसेल. ठीक आहे. आणि मी तुम्हाला लवकरच सेटिंग पाठवेल कुठून कसं आहे आणि तुम्ही कसे लॉग इन करून अटेंडन्स मार्क करू शकता त्याचे. ठीक आहे, चालेल. पण प्रेझेंटीचं मग मार्क कसे होते? कारण मी काल पण